सर्व प्रहरणायुधाय नमः. सर्व प्रहरण देवाल सर्व आयुध खै. आम्ही लेखची ते चक्र देवान एक आयुध, गद एक आयुध, शंगू वाजूक पांचजन्य नव्हे. देवाक शंगू आयुध खई, देवाक दोळे आयुध खई, देवाक नांके आयुध खई, देवाक कान्नूय आयुध खई. सर्व आयुध देवाने. चक्र मात्र नाही, गद मात्र नाही, सर्व. आमगेन देह सगळं बौद्धिक देह, पंचबौद्धिक. तेंदुकून भुंय तूच वता पळय. आमगे शास्त्र कितल सत्य म्हूण. आजी कोरोना जाले आमी आमगे सनातन धर्मांत तें लासचें होय की नाही. आज तें बेस्ट कोरोना हिमच्यानी कसला लासचें मंगलत की मनशान अग्नी दुखून जामचे, अग्नी तू समर्पण करचे देह. ते म्हणून आमी सांगच्या कश्ट जाता आमकां. अग्नी दुखून जामचे अग्नी कची आमगेन देह पुरा पंचभौतिक. या पंचभौतिक देहान तू यो आत्मान येवन जीवात्मान वास करचे. कितल काल देव राब म्हणून सांगता राबता, यो महिला येता. तो जीवात्मा ताका देवा म्हण की ततुल्य देव नाही. देव जाय ना तो तागेल भक्तो. देवान देह मला चिन्मय तागेन पंचभौतिक नाही. सच्चित आनंदोम सच्चिदानंदोम सतच चितच चिन्मय तागेन देह पंचभौतिक नाही. प्रकृतीक अधीन जाम नाही. प्रकृती पशी वैर असेल देह तागेन. तेंदुकून देवाले दोळ्यान पळयल्या रे, हातान पळयल्या रे, तें पुरा देवान आयुध. सांगता ती शास्त्र अभेदे सदी भेद कार्यम करोति सभेदः. कसं नाही देवाकय आयुधाकय देवाकय कसलो भेद नाखय. भेद आस तशी दाखयता. तशी देवाल दोळ आस तो देवाल दोळ जाल्यार ही आयुधच.